नमस्कार, डिजिटल प्रभात मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आता आपल्या ऑफिसला मावळचे मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे आपल्या सोबत आहेत। खर तर कार्यालयामध्ये जे गणेशाचं आगमन झालं आहे त्यासाठी ते अर्थसाठी या ठिकाणी आले होते। खर तर प्रथमतः खूप खूप स्वागत डिजिटल प्रभात मध्ये आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आहे। सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की काय गणेशाला काय साखर घातलं आपण? गणेशाला साखर नाही घातलं, गणेशाचं आगमन झाल्यानंतर जो उत्साह जो आनंद संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये तो आनंद सातत्याने टिकावा हीच प्रार्थना गणेशाला केली। तो विघ्नहर्ता आहे, सगळे विघ्न दूर करतो आणि म्हणून गणेशाच्या आगमनानं संपूर्ण आपला परिसर आनंदीमय असतो, तो तीच कायमस्वरूपी राहावा अशी गणेशाच्यासाठी प्रार्थना आहे। आपण नवीन संसदेत आपण प्रवेश केलेला आहे, कसं वाटतं नवीन संसदेमध्ये बैठक व्यवस्था इतर सगळ्या व्यवस्था? आता जवळपास 110 वर्षापूर्वी जुनी संसद झाली होती आणि त्या 110 वर्षापूर्वीची टेक्नॉलॉजी आताची टेक्नॉलॉजीमध्ये बरंच अंतर आहे, परंतु एकंदर तसं जर पाहिलं तर जुन्या संसदेची नवीन संसदेशी तुलना करता येणार नाही, नवीन संसदेची जुन्या संसदेची तुलना करता येणार नाही। एकंदर बैठक व्यवस्था वगैरे चांगली, परंतु जुनी संसद ही ऐतिहासिक एक देण आहे भारताला आणि ती अतिशय सुंदर आहे। खरं तर काही दिवसापूर्वी एक बंदिस्त जलवायूचा जो प्रश्न होता तो त्याच्यावर किती मोठं गेली, आपलं काय मत आहे? बंदिस्त जलवाहिनीच्या बाबतीमध्ये मी एवढं सांगतो की त्याचा साक्षीदार आहे महापालिकेकडे नगरसेवक म्हणून होतो। चुकीच्या पद्धतीने योजना राबवली गेली आणि नाहक त्याच्यामध्ये 3 शेतकऱ्यांचा बळी गेलेला आहे, ते संवेदनशील खरं तर तो विषय आहे आणि संवेदनशील विषय असल्यामुळे त्याच्यावर अधिक मी बोलणं उचित करणार। राज्य सरकारला जे उचित वाटलं ते राज्य सरकारने निर्णय घेतला, तेवढं एकच सूचक वक्तव्य करा की या संदर्भामध्ये स्थानिक शेतकरी असतील, संघटना असतील, राजकीय पक्षाचे नेते असतील, त्यांच्याशी समन्वय साधून त्या बाबतीमध्ये योग्य निर्णय घ्यावा आणि तो पुढं जाऊन तो होईल पण असं मला स्वतःला वाटतं। पण सर्वात संमतीने त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा वाद विवाद न करता तो निर्णय व्हावा असं मला वाटतं। खरं तर आता सगळं मेट्रो त्याचं चालू झालेलं आहे, निगडीपर्यंत त्याचा विस्ताराबाबत त्याबद्दल काय सांग? पिंपरी ते निगडी भक्तिशक्तीपर्यंत मेट्रो व्हावं या दृष्टिकोनातून मी सातत्याने पाठपुरावा करत होतो। मी मागच्याच शुक्रवारी केंद्रीय मंत्र्यांना त्या संदर्भात भेटलो, हरदीप सिंग पुरी यांना, आणि त्यांना मी 1 महिन्यापूर्वी पण भेटलो होतो, परवाही भेटलो, त्यांना फोन करून दिली त्यांनी माझ्यासमोर सीसी सचिवाला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की फाईल माझ्याकडे आणा आणि ऑर्डर करायची होती। मला वाटते की 4-5 दिवसात या हप्त्यामध्ये त्याची मान्यता येईल आणि निगडीपर्यंत भक्तिशक्तीपर्यंत मेट्रोचा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे। हे होते आपले खासदार श्रीरंगाप्पा बारणे। खरं तर आपण सर्व प्रश्नांचे खूप चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेले आणि तुम्हाला गणेशोत्सव खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा आणि मी दिल्याबद्दल तुमचा आभार आहे।